नमस्कार मित्रांनो, मी अमेय तुमचं अमेय एज्यू वर्ल्डमध्ये स्वागत करत आहे. आजच्या या एपिसोडमध्ये आपण शिकणार आहोत काउंटिफ हा फॉर्म्युला. काउंटिफ या फॉर्म्युलामध्ये तुम्हाला एखाद्या डेटामधला पर्टिक्युलर डिटेल्स काढायचे असतील तर त्या कशा काढू शकतो ते आपण शिकणार आहोत. आता माझ्याकडे आहे हा सॅलरी अटेंडन्सचा डेटा. या डेटामध्ये आपल्याला आता प्रेझेंट डेज, अब्सेंट डेज एखाद्या एम्प्लॉईचे किती आहेत, त्यांचं विकली ऑफ किती आहे, तो पूर्ण डेटा आपल्याला आज यामध्ये काढायचा आहे. तर ते बघू शकता, ऑलरेडी मी इथे हा डेटा फॉर्म्युला बनवून ठेवलेला आहे. आता जसं तुम्ही बघू शकता की हा ए एम्प्लॉई, या एम्प्लॉईचे आपल्याला प्रेझेंट डेज किती आहेत, त्यांनी ह्या महिन्यात किती दिवस भरलेले आहेत, किती विकली ऑफ आहेत, किती दिवस अब्सेंट होता आणि टोटल किती दिवस त्यांनी पगार त्यांना आपण पे करायचा. काउंटिफचा फॉर्म्युला सिंपल आहे आणि सोपा आहे. इक्वल टू काउंट एफ ब्रॅकेट ओपन ब्रॅकेट, त्याच्यानंतर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे जसं लिहिलेलं आहे रेंज. तर तुम्हाला कुठल्या रेंज पासून कुठल्या रेंज पर्यंत डेटा सिलेक्ट करायचा. तर ह्या डेटामध्ये आपल्याला पर्टिक्युलर डिटेल्स सर्च करायचे. त्याच्यानंतर येतो कॉमा, कॉमा नंतर येतो क्रायटेरिया. तर क्रायटेरियामध्ये आपल्याला इथे बघायचे आहेत प्रेझेंट डेज. सो इन्व्हर्टेड कॉमा पी, इन्व्हर्टेड कॉमा क्लोज, ब्रॅकेट क्लोज, नंतर एंटर केल्यावर 24 डेज, 24 दिवस प्रेझेंट आहे. त्याचप्रमाणे आपण हा वीकली ऑफ जो आहे तो पण आपण चेक करणार. फॉर्म्युला सेम इज इक्वल टू काउंटिफ ब्रॅकेट ओपन, पुन्हा प्रश्नच आहे की रेंज आपल्याला काय सिलेक्ट करायची आहे. ह्या रेंजमध्ये आता कॉमा ओपन इन्व्हर्टेड कॉमा, ओपन इन्व्हर्टेड कॉमा नंतर आपल्याला आता बघायचं आहे इथे आपल्याला वीकली ऑफ. वीकली ऑफ म्हणजे ह्याच्यात आपण डिनॉमिनेशन दिलेलं आहे ओ. सो ओ इन्व्हर्टेड कॉमास ब्रॅकेट क्लोज एंटर. यांचे 5 वीकली ऑफ इथे आलेले आहेत. आता त्याचप्रमाणे आपण अब्सेंट वीकली चेक करू. पुन्हा फॉर्म्युला तोच, काउंटिफ ब्रॅकेट, नंतर रेंज सिलेक्ट करायची आहे आपल्याला. रेंज सिलेक्ट करून झाल्यानंतर कॉमा द्यायचा आहे, इन्व्हर्टेड कॉमा, अब्सेंटला असतो ए, इन्व्हर्टेड कॉमा क्लोज, ब्रॅकेट क्लोज, एंटर. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्यात सिलेक्ट करायचं आहे टोटल प्रेझेंट डेज. सो किती दिवसाचा त्यांना आपण पगार पे करणार आहोत. तर फॉर्म्युला सिंपल आहे. समचा फॉर्म्युला आपण इथे वापरणार आहोत. सम वीकली ऑफ प्लस प्रेझेंट डेज. अब्सेंट डेजचा आपण पेमेंट करणार नाही आहोत, त्यामुळे अब्सेंट डेज आपण पकडलेला नाही. एंटर केलं, दिवस झाले 29, 30 पैकी 29 दिवसाचं पेमेंट. हाच फॉर्म्युला आता आपण इथे कॉपी ड्रॅग करणार आहोत. डबल क्लिक केलं, ड्रॅग केलं, बघू शकता की हा पूर्ण फॉर्म्युला जो आहे हा पूर्ण फॉर्म्युला इथे कॉपी पेस्ट झालेला आहे. प्रत्येकाने किती दिवस भरलेले आहेत ते आपल्याला दिसतात. जसं आता इथे यांनी 2 दिवस अब्सेंटी भरल्यामुळे यांचे 2 अब्सेंटी असल्यामुळे ह्या लोकांचे दिवस भरलेले आहेत 28. यांचे 3 अब्सेंटी असल्यामुळे 27. या एम्प्लॉईजचे 7 अब्सेंटी असल्यामुळे 23 दिवस भरलेले आहेत. याच प्रकारे हा फॉर्म्युला जसा आपण एखाद्या एम्प्लॉईचा पूर्ण महिन्याचा रेकॉर्ड काढतो तसाच फॉर्म्युला आपण आता इथे वापरणार आहोत. एका दिवसाला किती एम्प्लॉई प्रेझेंट होते. फॉर्म्युला सेम असणार आहे. काउंटिफ ब्रॅकेट, ब्रॅकेट नंतर आपल्याला रेंज सिलेक्ट करायची आहे. तो 1 तारखेला जेवढे जण प्रेझेंट आहेत आणि वीकली ऑफ आहे त्या लोकांचा आपण पूर्ण डेटा बाहेर चेक करणार आहोत. रेंज सिलेक्ट झाल्यानंतर कॉमा, कॉमा सिलेक्ट झाल्यानंतर सेमीकोलन, सेमीकोलन नंतर आपण सिलेक्ट करणार आहोत पी, सेमीकोलन, ब्रॅकेट क्लोज. पण आता ह्याच्यात आपल्याला ऑफ पण पकडायचे आहेत कारण त्या दिवशी प्रेझेंट एम्प्लॉईज किती होते. त्याप्रमाणे पुन्हा एकदा प्लस येणार आहे इथे. त्याच्यानंतर काउंट इफ, पुन्हा एकदा फॉर्म्युला, पुन्हा एकदा रेंज सिलेक्ट करणार आहोत आपण.
रेंज सिलेक्ट झालेली आहे, कॉमा, इन्व्हर्टेड कॉमास, ऑफ मध्ये ओ आहे, ओ सिलेक्ट केला, इन्व्हर्टेड कॉमास, ब्रॅकेट क्लोज, एंटर. सो ह्या दिवशी 26 पैकी 25 एम्प्लॉईज प्रेझेंट होते. जसे तुम्ही बघू शकता इथे एक एम्प्लॉई अब्सेंट होता. आता हाच फॉर्म्युला आपण कॉपी करणार आहोत आणि ड्रॅग करून चेक करणार आहोत की फॉर्म्युला करेक्ट आहे की नाही. आता तुम्हाला दिसत असेल की इथे काही ठिकाणी फॉर्म्युला नंबर्स दिसत नाहीये. सो हे आपण डबल क्लिक करून ओपन करू. आता इथे बघाल तर तुम्हाला इथे 24च दिसतात. म्हणजे 2 जण इथे पुढे अब्सेंट असणार. एक इथे अब्सेंट आहे आणि हा एक एम्प्लॉई अब्सेंट आहे. या प्रकारे 24 झालेले आहेत. इथे 21च आहेत, म्हणजे 6 जण अब्सेंट आहेत. 5 जण, 1 2 3 4 5. या प्रकारे आपण काउंटिफचा फॉर्म्युला मल्टिपल डेटा एकाच ठिकाणी काढण्यासाठी करू शकतो. अशाच टिप्स अँड ट्रिक्ससाठी फॉलो करा आम्ही कुलकर्णी आम्ही एज्यू ॲप पेजला. धन्यवाद.